मध्ये आपल्याला 3 सामने पाहायला मिळतील. मंडळाला एक मी विनंती करतो, आपण पाण्याची ती व्यवस्था करायची आहे. हॅलो, भैरवगड पॅन्थर्स दोन्ही भैरवगड पॅन्थर्स संघाचे सलामीवीर आपण क्रीडांगणाच्या दिशेने या. मंडळाला मी एक विनंती करतो, आमच्या टेक्निकल टीम पर्यंत पाण्याची व्यवस्था करायची आहे. दोन्ही कॅमेरामॅनला पाण्याची व्यवस्था करून द्यायची आहे. भैरवगड संघाचे सलामीवीर आपण क्रीडांगणाच्या दिशेने त्वरित या सामन्याला आपण सुरुवात करत घ्यायची. आधीच आपल्याला आजच्या दिवसातील सामन्यांना विलंब झाला. हॅलो, या सामन्याचा हिरो असलेला आर्यन आणि नरेंद्र दादा आपल्याला विनंती असेल, आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचं. नरेंद्र दादा शिर्के आणि आर्यन दोन्ही खेळाडूंनी विनंती आहे. मी मयूर दादाला विनंती करतो, आपल्या सुरू असते आपण या सामन्याचा हिरो ठरलेला मॅन ऑफ द मॅच ठरलाय तो नरेंद्र दादा आणि मला वाटतं आर्यन, या दोघांना आपण हे बक्षीस वितरित करायचं. काय आता भैरव यानंतर काय म्हणतात, भैरवगड नंतर कोणती आहे, त्यानंतर कोणती आहे म्हणतात, बोल ना, देतोस का? भैरवगड. भैरवगड काय निर्णय काय? हॅलो, बॅटिंगलाच गेले. बॅटिंग आहे. मग मी तेच सांगतो तुम्हाला, ईपीआय वरून जर त्यांना मग आमचा फॉल्ट काय? मिक्सर मधून दिला तुम्हाला. आपण या ठिकाणी हे बक्षीस वितरित करतो 6वी वंदन म्हणून आलेलं. त्यानंतर नरेंद्र दादांना विनंती असेल, आपण आपलं हे बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचं. मी तेच सांगतोय, आम्ही आमचं सिस्टीमच बायपास केली आहे. मयूर दादाला विनंती करतो, आपल्या सुरू आपण हे बक्षीस नरेंद्र दादाला द्यायचंय. खरं म्हटलं तर या ठिकाणी अनुभव पणाला लागलेला आहे आणि एवढा अनुभवी गोलंदाज ज्यानं हा मॅच आपल्या बाजूने वळवण्याचं काम केलं. या ठिकाणी ओंकार नॉन स्ट्रायकिंगसाठी आणि स्ट्राईकसाठी येतो या ठिकाणी नितेश शिर्के. पहिल्या सामन्यामध्ये आपण पाहिलं होतं मित्रांनो, अप्रतिम 14 चेंडूमध्ये 36 धावा कुठल्या होत्या. पांडवराज संघाचा अतिरिक्त खेळाडू हो, उत्तम प्रकारचा चेंडू पुन्हा बदललेला नितेश ज्या वेळेला फलंदाजीला येतो तेव्हा ठरलेला असतो चौकार. षटकारांची आतषबाजी, पहिल्या चेंडूवरती लगावतो चौकार. आणि अक्षयची मात्र धुलाई करतो, पहिल्या चेंडू पासून पिटाई होते मित्रांनो. या ठिकाणी आदरणीय नरेंद्र दादा यांचा सन्मान करताना मयुरेश दादा आणि परेश दादा कौतुक केलं जातं. सुंदर फटका मारायचा बघूया. आता मात्र ओमकार स्ट्राईक साठी येणार आहे. एक धाव पूर्ण करतो तो नितेश शिर्के. धाव संख्या होती संघाची 5, बिनबाद 5. भैरवगड पॅन्थर्स संघाची दमदार सुरुवात या ठिकाणी सुरू होती.
बिनबाद 5 ज्यामध्ये नितेशचा वाटा संघाचा मित्रांनो पहिल्या चेंडूवरती प्रहार केल्यानंतर अतिशय अप्रतिम पद्धतीचा आता मात्र म्हणून तुला सांगतो तू इकडे ये. पुढे चेंडू टोलवायचा पुन्हा एकदा आपण पाहतो या ठिकाणी एक धाव तो पूर्ण करतो दुसरी धाव घ्यायची बघूया तिकडे पण तुम्ही फोन करता सर. थोडासा टाइम बिघडला जातो एक धाव कंप्लीट केली जाते एका धावनिशी संघाची धावसंख्या होते ती 6 पहिले शतक चालू असताना कमाल करायची आहे नितेश आणि ओमकार या जोडीला पण खऱ्या अर्थानं चांगलं क्षेत्ररक्षण करून चांगली गोलंदाजी सुद्धा दाखवायची आहे या ठिकाणी या चेंडूवरती पुन्हा एकदा प्रहार करतो एक चांगल्या प्रकारचा पण तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण पांडवराज या संघाकडून केले जाते एकच धाव केवळ दिली जाते आणि पहिलं शतक चालू असताना धावसंख्या होते ती 7 बिनबाद 7 दमदार सुरुवात एक चांगल्या प्रकारचा धावाचा डोंगर उभारणं गरजेचं आहे आता मात्र एक चांगली फलंदाजी करणारा बहारदार फलंदाजी करणारा ओमकार खेर मात्र स्ट्राईक साठी येतोय पहिल्या सामन्यामध्ये केवळ उभं राहावं लागलं होतं ओमकार या ठिकाणी वाईट चेंडू घोषित केलाय अवांतर धाव वाढणार आहे धावसंख्या होती ती पहिल्या षटकामध्ये पहिलं षटक प्रगती पथावर असताना 8 भैरवगड पॅन्थर्स वर्सेस पांडवराज 11 असा हा सामना अतिशय रंगतदार या ठिकाणी संपन्न होतोय अक्षय आता मात्र जोरदार फटकवतोय तो ओमकार खेळ ज्याचे बॅट बराच वेळ थंडावलेली होती पण आता मात्र फटकेबाजी करून दाखवतोय आणि यावर एकच धाव मिळते पांडवराज 11 या संघाचं उत्तम असं क्षेत्ररक्षण एका धावनिशी संघाची धावसंख्या होती ती या ठिकाणी 9 पण ज्यानं उत्तेजित केलं आतापर्यंत रसिक प्रेक्षकांची मनं जिंकण्याचं काम केलं तो नितेश फटका जबरदस्त आहे पण या फटक्यावरती झेल होतो का पाहायचंय आपण या ठिकाणी पाहतो पण नितेशला मात्र या फटक्यापासून वंचित करू शकला नाही अतिशय अप्रतिम फटका होता 2 धावा सुद्धा वसूल केल्या चांगला सुरेख ताळमेळ दोघांमधला दाखवण्यात आला आणि धावसंख्या या ठिकाणी पोहोचवली जाते पहिलं शतक चालू असताना 11 पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते 11 रोजगारचा विषय आहे. वरचा accept नाही करत होता. स्क्रीन आहे तर म्हणतो मी किती तुम्हाला आउटपुट येत नाही का या ठिकाणी दुसरं शतक पांडवराज 11 या संघाकडून घेऊन येतोय महेश आपण पाहतो नितेश 8 धावांवर खेळतोय आणि ओमकार 2 धावांवर 4 चेंडूमध्ये नितेश 8 धावांवर खेळतोय आणि ओमकार खेळ मात्र या ठिकाणी 2 धावांवर काहीच पहिलंच सामन्यासारखं पुन्हा एकदा आपल्याला ओमकार कडून या ठिकाणी पारी दिसते पण ओमकार सुद्धा तेवढाच घातक विस्फोटक फलंदाज आहे हो या वेळेला मात्र ओमकार कडून निश्चित 2 धावा तर घेतल्याच जाणार यात शंका नाहीये थोडस ढसाळ क्षेत्ररक्षण गचाळ क्षेत्ररक्षण होते आणि त्या क्षेत्ररक्षणाच्या जोरावरती पुन्हा एकदा ही जोडी दाखवून देते की आपण धावा मात्र या ठिकाणी करणार 3 धावा वसूल केले 3 धावा निश्चित संघाची धावसंख्या होती ती या ठिकाणी 14 बिनबाद 14 नितेश स्ट्राईक वर आहे बघूया या ठिकाणी गोलंदाज आहे तो महेश आपला पुढील चेंडू फेकण्यासाठी जोरदार फटकावायचा फटक्यावरती लिहिलं होतं की उत्तम षटकार मित्रांनो अप्रतिम असा षटकार ताकद नजाकत याचा पुरेपूर समन्वय असलेला एक उत्तुंग फटका नितेश शिर्के याच्या बॅट मधून धावसंख्या बरोबर पोचवली जाते धावसंख्या होती ती 20 दुसरं षटक चालू असताना आपला निषेध केलाय आपला इरादा स्पष्ट केलेला आहे आगामी सर्व चेंडूवरती आपण प्रहार करणार आणि धावांचा भला मोठा डोंगर या ठिकाणी उभा करणार जेणेकरून विरुद्ध संघाला मनोबल खचलं जाईल आणि आपण विजयाच्या दृष्टीने आपलं एक पाऊल सरस करणार आणि तशीच वाटचाल महेश पुन्हा एकदा तसा प्रकारचा चेंडू आहे मित्रांनो या चेंडूवर सुद्धा बघूया आपण उत्तुंग असा षटकार बाद करायचा नाही कुठल्याचा लोकल बनायचं सर्व क्षेत्रामध्ये निपुण आहे कबड्डी असू द्या क्रिकेट असू द्या ज्याचं नाव खूप मोठं असा नितेश शिर्केचा फटका विरुद्ध संघाला लाभ दुसरं षटक केवळ चालू आहे
सलग 3 षटकार मारले. ओ पुन्हा एकदा गगनचुंबी षटकार होताना पाहायचं मित्रांनो. वाव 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 मोठ्या खेळाडूला जीवदान दिलं जाते. एक मोठा मासा गळाला लागू शकला असता पण हा मात्र झेल सोडला जातो आणि खरोखरच जीवदान मिळतं नितेश शिर्के यांना. धाव संख्या होती दुसरं षटक चालू असताना 28. पुन्हा एकदा नितेश सलग 3 षटकार मारले तर आपल्याला माहिती आहे नितेश बक्षीस आहे. या ठिकाणी मात्र डेड बॉल घोषित केला पंचांनी आणि निश्चितच गोलंदाजाची लाईन थोडीशी बिघडलेली आहे कारण प्रत्येक चेंडूवरती प्रहार होऊ लागलाय. महेश आता मात्र नितेशला हा चेंडू जोरदार पटकवायचा आहे. बॅट चेंडूचा संपर्क नाहीये. पुन्हा एकदा तशाच प्रकारची पारी घेतोय. 8 चेंडूमध्ये 22 धावा वसूल केले आहेत नितेश शिर्के यानं. दुसरं षटक चालू आहे. लांब लचक षटक भेटलं जातंय ते महेश करून. पुन्हा एकदा पटकावायचा आहे. बॅट कडे घेतो चेंडू तर चेंडू मात्र एसके रक्षकाच्या हातामध्ये स्थिर होतोय आणि चेंडू पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर गोलंदाजाच्या हातामध्ये सोपवला जाणार आहे. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतो या ठिकाणी धावसंख्या होते ती 28. दोन षटकाच्या अखेरीस सगळ्याची धावसंख्या बेदभाग 28 वरती जाऊन पोहोचायला पाहायला मिळाले. नितेशच्या बॅट मध्ये या धडावरती 2 षटकार येताना पाहायला मिळतात. वरती 22 धावांवरती फलंदाजी करताना नितेश पाहायला मिळतात. अक्षरशः हा आक्रमक भूमिका या सामन्यामध्ये घेताना नितेश पाहायला मिळाला. स्टॉकी गेट वरती आता आपल्याला ओंकारच्या लास्ट गेट वरती नितेश पाहायला मिळेल. सुशांत त्याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वरती कुठेतरी पहिल्या आणि सुखकडून 30 षटक गौरवप्रिय आज सुशांत पाहायला मिळाला. 2 षटकांवरती 28 धावा ते खर्च केला देखील जातात. पंचांच्या डाव्या आता राईट आपल्या वेळी सुरुवात स्टॉकी गेट वरती आपल्याला ओंकार पाहायला मिळतो. इथे मात्र पंचांचा इशारा सुरू आमच्यापर्यंत येतो. वाईट चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिली देखील जाते. अतिरिक्त धावेवर आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना सुशांत पाहायला मिळतो. याच अतिरिक्त धावेमुळे संघाची धावसंख्या 29 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. चांगली गोलंदाजी ते करावी लागेल. आपल्या संघासाठी कमबॅक करावं लागेल. दमखम दाखवावा लागेल. मला एक दशकी गेड वरती ओंकार बॅट टू आव्हान केलं जातं. इथे मात्र अप्रतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची ते सांगता भरताना पाहायला मिळाले. चांगली गोलंदाजी आपल्याला आज सुशांतची पाहायला मिळते. आता आपल्या संघासाठी कमबॅक करताना सुशांत पाहायला मिळतोय. सगळ्याची धावसंख्या 29 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. पुन्हा एकदा सुशांत या पंचांच्या डावात गोलंदाजीला सुरुवात स्टॉकी गेटवरती ओंकार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बॅकअप हँडने केलेला हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता भरताना पाहायला मिळालं. बॅक टू बॅक 2 चेंडू ते निर्धाव फेकले देखील जातात. चांगली गोलंदाजी चांगलं कमबॅक आपल्या संघासाठी सुशांत करताना पाहायला मिळालं. ओंकारला कुठेतरी इथे झुकवून ठेवलं जातं. एक आक्रमक फलंदाज आपल्याला 900 गेडवरती नितेश शिर्के पाहायला मिळतं. वरती 22 धावांवरती ते फलंदाजी करताना आपल्याला नितेश पाहायला मिळाला. परंतु सुशांत या पुढील चेंडू आखून टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. बॅक टू बॅक तिसरा चेंडू इथे निर्धाव फेकला देखील जाते. आपले सुशांत इथे इरादे स्पष्ट करताना पाहायला मिळाला. अशाच प्रकारची मी गोलंदाजी उर्वरित चेंडूवरती करत राहणार हे ते दाखवून देतोय. 3 चेंडू ते निर्धाव फेकले देखील जातात. ओंकारला जगवून ठेवलं जातं. ओंकारला शांत ठेवलं जातं. बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाहीये. सगळ्याची धावसंख्या 29 वरती अजूनही रोखली जाते. दुसऱ्या षटकातील 3 चेंडूंचे गोल मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पुन्हा सुशांत या पुढील चेंडू इथे मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न. झेलबादची संधी आहे. यष्टिरक्षक चेंडू आली येतो. इथे मात्र झेलबाद होताना ओंकार पाहायला मिळतोय. झटका क्रमांक 1 आपल्याला 29 धावसंख्येवरती ओंकारच्या रूपात पाहायला मिळालाय. ओंकारला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता सुशांत दाखवताना पाहायला मिळाला. किपर कोण आहे त्याचा?
पुन्हा एकदा एकनाथ गोलंदाजी मार्क होऊन तयार. शेवटचे धडे 5 चेंडूचे खेळ. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातो. एक धाव तर कंप्लीट केली गेले. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये करत असताना आपल्याला धावबाची संधी निर्माण झाली होती. परंतु इथे याच्या क्षेत्ररक्षण आपल्याला नक्कीच पाहायला नक्कीच मिळतं. परंतु इथे 2 धावा इथे घरचे केल्या देखील जातात. त्या 2 धावांमध्ये संघाची धावसंख्या आपल्याला 34 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. शेवटचे निर्णायक अजूनही 4 चेंडू. या 4 चेंडूवरती 4 घडावरती प्रहार येणं गरजेचं आहे. संघाची धावसंख्या रोखली सत्य आहे. 2 गड्यांच्या मोडल्या होते 34 धावसंख्येवरती. पुन्हा एकनाथ तयार. फुल चेंडू असेल शेवटच्या षटकातील. इथे मात्र बॅकअप धाडणे केलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. धावबाची संधी पुन्हा निर्माण झाली होती. शेवटी धाव ते कंप्लीट केली देखील जाते. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. स्ट्रायकिंग एंडवरती खाली फलंदाज नितेशला 8 रणांगणाच्या आतमध्ये आणला देखील जातोय. वैयक्तिक 23 धावांवरती फलंदाजी करताना आपल्याला नितेश पाहायला मिळाला. शेवटचे निर्णायक 3 चेंडूवरती 3 घडाघाती प्रहार येणं इथे नितेशच्या बॅटमधून गरजेचं असेल. इथे मात्र अप्रतिम फटका समोरच्या दिशेने खेळला देखील जात आहे. झेलबाची संधी. झेल इथे टिपली जात आहे. नितेशला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता इथे दाखवला जात आहे. धक्का क्रमांक 3 आपल्याला 35 धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळाला. साईच्या माध्यमातून चांगली आपल्याला झेल पाहायला मिळाली. संघाची धावसंख्या रोखली जाते. 3 गाड्यांच्या वेळेला 35 धावा ते धावफलकावरती लागल्या देखील जात आहेत. अजूनही निर्णायक शेवटच्या 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. गोलंदाजी पार करून आपल्याला एकला पाहायला मिळतो. चांगली गोलंदाजी करतो. केवळ आपल्या षटकामध्ये अजूनपर्यंत 3च धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आपल्या एकदम सरंदा दाखल केला देखील जातो. शेवटच्या निर्णायक 2 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणाऱ्या संघाची धावसंख्या 35 वरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा एकनाथ तयार. पंचांच्या उजव्या हाताकडे पुढे चेंडू असेल. पेक्षाच्या दिशेने मोठा फटका इथे खेळला देखील जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावांमध्ये केलं देखील जाते. 2 धावांवरतीच नक्कीच समाधान मानावं देखील लागेल. 2 धावांनी संघाची धावसंख्या 37 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. शेवटच्या षटकातील अंतिम जोडीचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. स्ट्रायकिंग एंडवरती कदम सरतो. नॉनस्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला बंटी पाहायला मिळेल. परंतु गोलंदाज तयार. अंतिम षटकातील अंतिम चेंडूचा खेळ. मोठा फटका लेगसाईडच्या दिशेने खेळला जातो. अप्रतिम फटका आपल्याला कदम सरच्या माध्यमातून पाहायला मिळतो. चेंडूला पाठवला जातो बॉर्डर लाईनच्या बाहेर 6 धावांचा
धावांचे इथे श्री गणेश होताना पाहायला मिळालं. हे आधी मी काय म्हणतोय ती आधी. मुंटीवरती नक्कीच विश्वास दाखवल्याचा तर लावतोय ना. ती कुठे पहिलं आणि सिग्नल करून देखील पहिलं षटक हातात बंटी पाहायला मिळेल. पहिला चेंडू होता देखील झोपात एक धाव इथे घेतली देखील जाते. काढली तिकडे स्प्लिटर लाव, स्प्लिटरच्या इनपुटला लावती ती बॉल लावली स्प्लिटरला पावर एकदा बंटी गोलंदाजी मार करून तयार होताना पाहायला मिळेल. पंचांच्या डाव्या हाताकडे अर्थात राईट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करू शके गेलवरती आपल्याला तुषार पाहायला मिळेल. दुसरा चेंडू असेल पहिल्या षटकात येईल तेव्हा मात्र बॅटची हलकीशी काळा घेत चेंडू क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये जातो. चालू क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच एका धावेचे योगदान आपल्या संघासाठी क्षेत्ररक्षक देताना पाहायला मिळालं. घेतली. चव्वेचाळीस धावांचा पाठलाग करत पांडवराज हा संघ क्रीडांगणाच्या पुढे दाखल झाला. शाकी गेडवरती तुषार माशे गेडवरती बॉस पाहायला मिळतं. नक्की तुषारला उडतरी इथे बंटी जकडून मिळताना यशस्वी होताना ठरताना पाहायला मिळाला. पुन्हा एकदा बंटी तयार. पुढील चेंडू असेल पंचांच्या डाव्या हाताकडून पहिलं षटक प्रगती होतावर आहे. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने चेंडू हलक्या तरी कटावला जातो. एका धावेवरती इथे समाधान मानावं देखील लागेल. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या 2 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. हा आपल्याला त्याच्या आउटपुटला अजून मोठ्या फटक्यांची नक्कीच गरज असेल. पहिलं पॉवर प्लेचे षटक आपल्याला पाहायला मिळते. पॉवर प्लेच्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा बनवण्याचा प्रयत्न असला पाहिजे. अजूनही उर्वरित 3 चेंडूंसाठी पहिल्या षटकात येईल आपल्याला पाहायला मिळणार आहे. या 3 चेंडूवरती 3 म्हणागती इथे प्रहार येणं गरजेचं आहे. त्याची धावसंख्या 2 या धावसंख्येवरती रोखली जाते. स्टॉकिंग गेडवर त्याचा नवीन फलंदाज आपल्याला महेश पाहायला मिळतो. पुढे चेंडू इथे मात्र शॉर्ट पिच केलेला चेंडू पंचाचा इशारा जरूर आमच्यापर्यंत आला. वाईट चेंडू चालू चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी वाईट प्लस वाईट टोटली चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जातात. त्याच अतिरिक्त धावा कुठेतरी रुकावं द्यावी लागतील. 2-3 कॅमेरा लावले थोडी स्विच करून दे. स्विच करून दिले. पहिल्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. शाकी गेडवरती गेडवरती आपल्याला आता तुषार पाहायला मिळतो. पुढील चेंडू असेल बंटी याचा घेण्याची सज्ज आहे. महेश इथे मात्र मोठा फटका समोरच्या दिशेने खेळला जात आहे. नितेश कडून आपल्याला 4 क्षेत्रक्षण पाहायला मिळाला. झेल टिपताना नितेश पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 1 आपल्याला पांडवराज 11 या संघाला 4 धावसंख्येवरती पाहायला मिळाला. एक मोठा गडी मोठा मोहरा इथे गारद केला देखील जातोय. बंटीच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. 3 वरती येत आहे आणि तुझ्याकडे पण येत 4 या धावसंख्येवरती पहिला धक्का लागताना पाहायला मिळतोय. अशी पहिल्या षटकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये सुशांतला दाखल केला जातो. पोरांना 4 झाले. वाईडला एक वाईट प्लस 1 टाक. गोलंदाजी मार गोलंदाज तयार. पुढील चेंडू नवीन फलंदाज सुशांतला दाखल केला जातो. अप्रतिम गोलंदाजी तेच तर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. अचूक टप्प्यावरती ते गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची ते सामना भरताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती रोखली जाते. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 4 झाले. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचे काही मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. गोलंदाजी मार करून आपल्याला बंटी पाहायला मिळतो. अप्रतिम गोलंदाजी आपल्या संघासाठी बंटी करताना पाहायला मिळालं. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला देखील जातो. नितीशला समोरच्या दिशेने सीमारेषेच्या इथे आणला देखील जातो. गोलंदाज तयार. पंचाच्या डाव्या हातावर पुन्हा एकदा गोलंदाजी सुरुवात करायला ते मात्र पुन्हा एकदा अप्रतिम टप्पा अचूक टप्पा मेंटेन केला जातो. निर्धाव चेंडूचे ते सत्ता करताना पाहायला मिळाले. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या एका गाडीच्या मोबदल्यामध्ये 4 या धावसंख्या पाहायला मिळाली. 44 धावांचा लाग करत आपल्याला पांडवराज 18 चेंडूवरती 40 धावांची गरज असेल. हा सामना जिंकण्यासाठी पांडवराज 11 या संघाला.
नवीन गोलंदाज आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये नितेश शिर्के पाहायला मिळतो. फलंदाजीचं अप्रतिम केलीचं ते गोलंदाजीवरती दमखम दाखवावं लागेल, चांगली गोलंदाजी करावी लागेल. नितेश गोलंदाजी गार करून तयार होताना पाहायला मिळतं. पंचांच्या उजव्या हातावर अचानक राईट राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करत संघाची धावसंख्या रोखली जाते. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या एका गडीच्या बोगदल्यामध्ये आपल्याला 4 धावसंख्या पाहायला मिळाल्या. अजून 18 चेंडूंवरती 40 धावांची गरज असेल. हा सामना जिंकण्यासाठी पांडवराज इलेव्हन या संघाला क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला जातो. पॉवर प्लेचं षटक संपल्यानंतर इथे क्षेत्ररक्षक आता सीमारेषेवरती तैनात केले जातात. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक आपल्याला सज्ज होताना सीमारेषेवर पाहायला मिळाले होतं. गोलंदाजीचा भार नक्कीच नितेशवरती सोपवला होईल. कोणी पहिला आणि सगळ्याकडून दुसरं षटक आपल्याला नितेशच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पहिला चेंडू असेल इथे मात्र मोठा फटका खेळला जातो. चेंडूला लक्षच्या दिशेने पाठवलं जाईल. जेलबाची साध्य जेलबा एकाला आपल्याला ते फलंदाज पाहायला मिळालाय. मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये इथे आपल्याला जेलबा देताना पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 2 आपल्याला पांडवराज इलेव्हन संघाला धावसंख्या 6 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. येणाऱ्या आता 16 चेंडूंवरती 38 धावांची गरज असेल. हा सामना जिंकण्यासाठी पांडवराज इलेव्हन या संघाला त्यामुळे स्पार्टन्स या संघाने नाणेफेकीचे कौल जिंकलाय आणि फलंदाजी स्वीकारलेली आहे. मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला होता. लेक्साच्या दिशेने बॅट्समॅन किशोर गाडगे चेंडू ट्रॅव्हल होता डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 7 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. दुसऱ्या षटकावर प्रगतीपथावर येणाऱ्या अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. नितेश अष्टबैली खेळाडू म्हणून त्याला ओळखला जातो. फलंदाजी आणि गोलंदाजीच्या जोरावरती आपल्याला संघामध्ये स्थान आपल्याला निर्माण करताना नितेश पाहायला मिळाला. पुढील चेंडू असेल इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला जातो. चेंडूला ट्रॅव्हल केला जाईल. बोल ना. नक्कीच 2 धावा इथे धावून कंप्लीट केल्या देखील जात आहेत. 2 धावांवरती विश्वास दाखवला जातो. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 9 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. संघाची धावसंख्या 9 वरती जाऊन पोहोचली. दुसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार. एकदा गोलंदाजी नितेश वरती साहिल पाहायला मिळतोय. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातो. अशोक टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. गतीत परिवर्तन केलं गेलं. स्लो चेंडू इथे फेकला गेला. निर्धाव चेंडूच्या आता सांगता भरताला पाहायला मिळाले. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. मैदानामध्ये समीकरण बदलले. येणाऱ्या 13 चेंडूवरती अजूनही 35 धावांची गरज असणार आहे. नितेशकडून चांगली गोलंदाजी होताना पाहायला मिळाले. इथे मात्र मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या देखील आपल्याला 2 अंकात प्रवेश करताना पाहायला मिळते. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या बोगदल्यामध्ये 10 धावा. येणाऱ्या अजूनही 12 चेंडू आणि 34 धावांची गरज असेल. या ठिकाणी मित्रांनो अप्रतिम असा सामना या ठिकाणी चालू आहे. क्रीडांगणावर आपण पाहतोय 12 चेंडू आणि 34 धावांची गरज असताना पांडवराज इलेव्हन हा संघ मात्र या ठिकाणी संघर्ष करतोय. साहिल 5 चेंडूवरती 6 धावा करून खेळतोय आणि त्याला 7 देतोय तो बंड्या, ज्याला अजून खातं ओपन करायचं. आणि आता नवीन गोलंदाजीसाठी येतोय. अर्थात कदम सरांच्या हातामध्ये चेंडू मला वाटतं संपवला जातो. अतिशय चांगलं षटक फेकणं गरजेचं. एक चेंडू निर्धाव फेकला जातो. पुन्हा एकदा एक दबाव वाढला जातोय.
प्रत्येक चेंडू गणिक हमखास दबाव वाढवण्याचं काम केलं जातंय आणि आदरणीय कदम सरांकडून एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. आता मात्र सामन्यामध्ये 11 चेंडू 34 धावा असं समीकरण आपल्याला दिसून येते. पुन्हा एकदा कदम सर उत्तुंग फटका मारायचा. या वेळेला मात्र आपण पाहतोय उत्कृष्ट फटक्यामध्ये रनआउट होतोय. तुम्हाला वाटतं या ठिकाणी साहिल आणि तंबूचा रस्ता धरतोय आणि त्याची जागा घेण्यासाठी येणार आहे तो नवीन फलंदाज. मात्र मैदानामध्ये नाट्यमय परिस्थिती निर्माण होतीये. 11 धावा 34 धावांची गरज असताना 11 चेंडूमध्ये या ठिकाणी एक महत्वाचा मोहरा गारद होतोय. तंबूचा रस्ता धरतोय आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज अभिलाष. पुन्हा एकदा कदम सर सुंदर असा रन करून या वेळेला मात्र चांगला ठेवलेला चेंडू. या चेंडूवरती किती धावा घेतात? 2 धावा तर कंप्लीट केल्या जातात. पुन्हा एकदा एक 3 धावांमध्ये रूपांतर करायचं पण 2 धावांवरती समाधान मानावं लागतं. क्षेत्ररक्षक एक चांगली कामगिरी करताना आपण पाहतो. या 2 धावांशी संघाची धावसंख्या होती आहे 12 3 गड्यांच्या बदल्यामध्ये. आपण कौतुक करतोय एक स्वाभाविक बाल्कनी असलेल्या काकांचं कौतुक असणार आहे. मला वाटतं या उंच डोंगरावरून सुद्धा या सामन्याचा आनंद लुटला जातोय. ज्या ठिकाणी आणि आता मात्र चेंडू या ठिकाणी स्थिरावला जातोय. 9 चेंडू 32 धावांची गरज. सामना या ठिकाणी आपण पाहतो 3रं षटक चालू आहे. 12 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये या ठिकाणी हा टॉस झालाय. पांडवराज उल्लेला महासंघ संघर्ष करतोय आणि ज्यांचं षटक चालू आहे ते आदरणीय कदम सर. 9 चेंडूमध्ये 32 धावा. सामना कठीण नाहीये. अभिलाष आणि बांड्याला पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. कदम सरांचं प्रत्येक पाऊल हे नेक पडतंय. अतिशय सतोष बोटाने फेकलेला चेंडू आहे. अतिशय चांगलं विचारमंथन करून टाकलेला हा चेंडू. पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू. कदम सर आपल्या वैयक्तिक कोठ्यामधील पुढील चेंडू. या वेळेला मात्र चेंडू खेळून काढला. बघूया या चेंडूवरती किती धावा मिळणार. एक धाव तर पूर्ण करतो. 2री धाव पांडवरांच्या संघाला घ्यायची आहे. दोन्ही गड्यांमधलं ताळमेळ सुरेख आहे ज्याच्या जोरावरती ही 2री धाव मला वाटतं या ठिकाणी पूर्ण केली जाते. 3 धावा पूर्ण केल्या जातात आणि या 3 धावांशी संघाची धावसंख्या होतीये ती 15. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 3 आहे टोटल गेम आहे. धावसंख्या आहे ती 15. धावसंख्या होती ती 16. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 16. अंतिम आणि निर्णायक षटक फेकण्यासाठी सज्ज होणार आहे तो या वेळेला महेश जो तडाखेबाज गोलंदाजी करतो. पण आता गोलंदाजीमध्ये सुद्धा आपलं नैपुण्य पणाला लावावं लागणार आहे. उत्तम दर्जाची गोलंदाजी सुरेख गोलंदाजीच्या जोरावरती या सामन्याला आपल्या बाजूने वळवण्याची गरज आहे. 6 चेंडूमध्ये 28 धावांची गरज. सामना करण्यासाठी सज्ज होणार आहे तो या वेळेला अभिलाष. सुशांत वर सुशांत सुंदर फटका मारतोय. बघूया या फटक्यामध्ये किती धावा काढण्याचं सामर्थ्य. पण या वेळेला पुन्हा एकदा पाहतोय आपण नितेश हिरकेचं कौशल्य. सीमारेषेच्या आसपास सहज कठीण झेलचं रूपांतर सुद्धा स्वतः झेलमध्ये करतोय. इतका उत्तम फटका होता पण नियंत्रण करतोय आणि सहज झेल घेऊन या मोठ्या मोहऱ्याला मात्र तंबूचा रस्ता दाखवण्यात यश मिळतंय. आता मात्र दबाव वाढतोय पांडवराज 11 या संघावरती. कारण आता मोठा संघर्ष करावा लागणार आहे. प्रत्येक चेंडूवरती प्रहार करावा लागणार आहे आणि प्रत्येक चेंडूवरती एक मोठा फटका मारून विजय आपल्या बाजूने आणायचा असेल तर मात्र एक मोठी खेळी करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदम आहे आता तो उत्तम दर्जाची गोलंदाजी वैविध्यपूर्ण अशी गोलंदाजी करतोय.
पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण झकास होतं. प्रत्येक क्षेत्ररक्षक या सामन्यामध्ये सर्वतोपरी आपलं चांगलं योगदान देण्याचं काम करतोय आणि एक अव्वल दर्जाचा मोहरा पुन्हा एकदा तंबूचा रस्ता करतोय. झेल टिपलाय तो या ठिकाणी. कॅच कोणी घेतला रे आता? किरण पालसेतकर. कार्तिक शिर्के यांचे बिस्किट मध्ये बरेचसे बाकी आहेत. फक्त आम्हाला नाव सांगायचं फिल्डर आणि क्रीडा रसिकांमधून जो कोणी झेल घेणार आहे त्यांचं. एकनाथनं झेल घेतला. शेवटचं षटक, निर्णायक षटक. 4 चेंडू आणि 28 धावांची गरज. उत्तुंग फटका. कोण हा त्याचे दोन. आणि पुन्हा एकदा 2 धावा. तीन चेंडूमध्ये 26 धावांची गरज. केवळ औपचारिकता बाकी आहे, पण या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू, पण अवांतर धाव दिली जाते या ठिकाणी. वाईट चेंडू घोषित केला. वाईट चेंडू घोषित केला. 3 चेंडू 24 धावांची गरज. 20 धावा धाव बळकाव लावण्यात यश मिळते. या हलक्या हाताने खेळून काढलेला चेंडू. बघूया याच्यावरती किती धावा मिळणार. थोडस खराब क्षेत्ररक्षण आपण पाहतोय आणि 2 धावा वसूल केल्या जातात मात्र या मेळ्यामध्ये. दोन चेंडू आणि 24 धावा. केवळ औपचारिकता बाकी आहे, पण बघूया फटकेबाजी चांगली उत्तम होते का. एक धाव मात्र या ठिकाणी दिली जाते लेग बॉल स्वरूपाची आणि यानंतर केलं 1 चेंडू आणि 24 धावा. या ठिकाणी पांडवराज 11 या संघाला पकडून ठेवलं. कोणत्याही प्रकारची संधी दिली नाहीये फटकेबाजी करण्यासाठी, कारण समोरचा जो भैरवगड पॅन्थर्स संघ आहे या संघाने सुरेख गोलंदाजीचा नमुना या ठिकाणी पेश केलेला आहे आणि दरम्यान आपल्या बाजूने सामना सहज जिंकण्याचं काम केलंय. 22